नमस्कार, मी वृषाली नेमण. कोकणी कट्टे ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची रेसिपी गव्हाचे मोदक. त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतले आहे, अर्धी वाटी गूळ घेतले, साजूक तूप घेतले, ओला नारळ घेतलाय मी अर्धी वाटी, आणि इथे वेलची, दालचिनी, जायफळ याची पूड करून घेतली आहे साखरमध्ये. इथे तर आपली कढई तापली आहे. गव्हाचं पीठ घेऊया टाकून आपण. 5 ते 10 मिनिटं आपण ते छानपैकी हलवत राहायचंय. दुसऱ्या पॅनवर आपण गूळ गरम करत ठेवायचंय. गुळाचा पाक करून घ्यायचा आपण. हे मोदक चवीला फार छान लागतात. गव्हाचे मोदक आपण तळून पण करतो, पण जे तळून करतो त्यापेक्षा चांगले हे असे लागतात. हे बघा, आता आपलं गूळ पण वितळत आलंय. हे बघा, आता आपलं गूळ वितळत आलंय व्यवस्थित. इथे आता आपण 1-1 चमचा करून तूप सोडूया. एकदम नाही टाकायचंय, थोडं थोडं टाकून व्यवस्थित भाजून घ्यायचंय पीठ आपल्याला. आता अशा प्रकारे आपण थोडं थोडं करून सगळं तूप सोडून घेऊया त्या पिठात आणि व्यवस्थित भाजून घेऊया. म्हणजे थोडा कलर चेंज व्हायला पाहिजे आपल्या पिठाचा पण. हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्या गुठल्या होऊन द्यायच्या नाही. हे बघा, इथे आता आपलं गव्हाचं पीठ छान भाजून झालेलं आहे. मला इथे 5-6 चमचे तूप लागलंय. आणि इथे गूळ पण आपलं मस्त वितळलंय. इथे फक्त 2-3 चमचेच आपण पाणी टाकणार आहे. हे बघा, थोडं अजून पातळ करून घ्यायचं आपण. हे पीठ आता आपण एका ताटात काढून घेऊया. गूळ आपलं छान वितळले आहे. ह्याच्यात दालचिनी, वेलची, जायफळ पूड टाकून घेऊया आपण. तुम्ही ह्याच्यात ड्रायफ्रूट पण टाकू शकतात. आणि हे पीठ आहे ना, थोडं थोडं करूनच मिक्स करायचं आहे आपल्याला. हे बघा, असं आपण हलवत राहायचं. इथं त्याच्या गुठल्या होत राहणार.
छान मोदक टेस्टी लागतात एकदम हे. अशा प्रकारे आपण सगळं पीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा आता आपलं मोदकाचं मिश्रण झालंय व्यवस्थित. थोडं ओलं खोबरं घेऊया टाकून. आणि गॅस बंद करून घेऊया. इथे आता आपलं मोदकाचं सारण थंड झालंय, मळून घेऊया. हे बघा असं व्यवस्थित मळून घ्यायचं. जे आपण वरून खोबरं टाकलेलं ते पण व्यवस्थित मिक्स होतं. हे बघा असं व्यवस्थित मळून घ्यायचं. खूप सोपी रेसिपी आहे ही. हे साहित्य आपल्या घरी अवेलेबल असतंच. हे बघा इथे आता आपलं पीठ व्यवस्थित मळून झालंय. मोदक करूया आता आपण. हे बघा व्यवस्थित हलक्या हाताने भरून घ्यायचं, प्लास्टिकचं असल्यामुळे. छान टेस्टी लागतात हे मोदक. नक्की ह्या वर्षीच्या गणपतीला करून बघा तुम्ही. ह्याच्यात तुम्ही सुकं खोबरं वापरलं तर हे मोदक तुमचे महिनाभर राहतील. पण आता इथे मी ओलं खोबरं घातलंय म्हणून 1 किंवा 2 दिवस राहतात ओलं खोबरं घातल्यामुळे. हे बघा सहज निघतात. आता ह्या साच्याला मी तूप लावून घेतलंय. व्यवस्थित दाबून भरायचं. किती सुरेख झालंय बघा आपला मोदक. छान झालाय. तुम्ही ड्रायफ्रूट पण लावू शकता ह्याच्यात. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.